अंतर्गत रहने वाले सियासी पदाधिकारी के घर रात 1:30 बजे चोरी की मंशा से घुसे दो चोरों को पुलिस ने वारदात होने के पहले ही रंगे हाथ पकड़ लिया है। जहां मुख्य दो आरोपियों को गिरफ्तार कर लिया है तो वहीं बाहर पहरा देने वाले अन्य चोर मौके से फरार है। गिरफ्तार आरोपियों में जरीपटका निवासी प्रज्वल शेंडे और असलम ताजी इनका समावेश है। दरअसल रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया के पदाधिकारी प्रकाश कुंभे परिवार सहित मुंबई गए थे। उनका परिवार इमारत की पहली मंजिल पर रहता है जबकि उनकी इमारत की दूसरी मंजिल पर 3 छात्र किराए से रहते हैं। पहले आरोपियों ने कुंभे की पड़ोसी वृद्ध महिला के घर घुसकर चाकू की नोक पर गहने लूट लिए थे। इसके बाद कुछ आरोपी बाहर और 2 आरोपियों ने कुंभे परिवार की इमारत में प्रवेश किया। इमारत की दूसरी मंजिल निवासी 2 छात्र पढ़ाई के चलते जाग रहे थे। 1 छात्र सोया हुआ था। पहले आरोपियों ने दूसरी मंजिल पर रहने वाले छात्रों के दरवाजे की बाहर से कुंडी लगा दी। इसके बाद पहली मंजिल पर कुंभे के घर के दरवाजे का ताला तोड़कर भीतर घुस गए। दरवाजे की आवाज सुनकर दूसरी मंजिल पर सोए छात्र की नींद खुल गई। उसने अपने साथी छात्रों को किसी के दरवाजा खटखटाने की आवाज सुनाई देने की जानकारी दी, लेकिन जब छात्रों ने उनका भारी दरवाजा खोलने का प्रयास किया तो उनका दरवाजा बाहर से बंद होने का पता चला। इसके चलते छात्रों को आशंका हुई। उन्होंने कुछ दूरी पर रहने वाले अपने दूसरे छात्र मित्र को आकर उनका दरवाजा बाहर खोलने को कहा था, लेकिन उस छात्र ने तत्काल कुंभे परिवार के घर का पता बताते हुए पुलिस नियंत्रण कक्ष को मामले की सूचना दी। कुछ ही मिनट में सदर पुलिस घटनास्थल के पास पहुंच गई। छात्रों ने पुलिस को दूसरी मंजिल की खिड़की से मोबाइल के टॉर्च से लाइट देकर ऊपर आने का इशारा दिया। इसके साथ पुलिस को पहली मंजिल या तल मंजिल के घर में अज्ञात लोगों के घुसने की आशंका जताई। इसके चलते पुलिस कर्मियों ने मदद के लिए और टीम को बुला लिया। नाइट राउंड पर निकले कुछ वरिष्ठ पुलिस अधिकारी भी घटनास्थल पर पहुंच गए। इसके बाद पुलिस ने चारों ओर से इमारत को घेर कर पहली मंजिल पर घुसे चोरों को बाहर निकलने की चेतावनी दी। पुलिस ने चोरों को रंगेहाथ गहने, नकदी और चाकू सहित धर दबोचा। इसके बाद पड़ोसी महिला ने भी आरोपियों द्वारा उनके घर चाकू की नोक पर लूटपाट किए जाने की जानकारी दी। सूत्रों के अनुसार पुलिस द्वारा नाम पूछने पर प्रज्वल ने अपना बताकर सरनेम वासनिक बताया था, लेकिन वहां पहुंचे एक वरिष्ठ अधिकारी ने उसे पहचान लिया। उनके द्वारा फटकार लगाते ही प्रज्वल ने तत्काल अपना असली सरनेम शेंडे बता दिया। सदर के संबंधित घनी बस्ती में हथियार से लैस चोरों के घुसने पर आश्चर्य जताया जा रहा है। पिछले कुछ दिनों से उपरोक्त इलाके में लगातार चोरी की घटनाएं होने की जानकारी स्थानीय नागरिक दे रहे थे। सदर पुलिस स्टेशन अंतर्गत जैन मंदिर सदर या भागामध्ये परिसरामध्ये एका बंद घरामध्ये चोरी झाल्याची घटना होती। त्यामध्ये एक फिर्यादी जे आहेत अमर बंसीलाल वारके वय वर्ष 55 हे आणि त्यांचे कुटुंब हे वरच्या माळ्यावर त्यांचे 2 मजली घर होते। वरच्या माळ्यावर ते झोपलेले असताना खाली असलेल्या बंद रूममध्ये 2 अज्ञात चोरट्यांनी चोरीचा प्रयत्न केला। तसेच त्याच खालच्या घरामध्ये त्यांची आई वयस्कर ज्येष्ठ नागरिक त्यांची आई झोपलेल्या होत्या, तर त्या जागी झाल्या आणि त्यांना त्या 2 अज्ञात चोरांनी चाकूचा धाक दाखवून त्यांच्याकडून घरातील मुद्देमाल सोन्याचे दागिने तसेच काही रोख रक्कम अशी लुटून नेलेला होता अशी घटना घडली। त्यावरून पोलीस स्टेशन सदर येथे दिनांक 9 तारखेला काल गुन्हा दाखल झालेला आहे। त्यामध्ये गस्तीवर असणारे रात्रीचे तपास पथक तसेच नाईट अधिकारी यांनी व वस्तीतील लोकांनी यांनी काही 2 संशयित इसम फिरत आहेत किंवा त्या भागातून जात असतानाच तत्काळ माहिती मिळाली, त्यावरून त्यांना आपण ताब्यात घेतले व काही तासातच त्यांना ताब्यात घेतल्यानंतर आपण त्यांच्याकडे सखोल विचारपूस केली। प्रथम त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली, तसेच काही मुद्देमाल त्यांनी लपून ठेवलेला होता, तर त्यावरून आपण त्यांचे गुन्हे अभिलेख तपासले असता त्यांच्याविरुद्ध दोन्ही आरोपीविरुद्ध वेगवेगळ्या पोलीस स्टेशन येथे अतिशय गंभीर अशा प्रकारचे गुन्हे दाखल आहेत। दरोड्याचा प्रयत्न करणे, त्यानंतर जबरी चोरी, घातक हत्यार बाळगणे अशा प्रकारचे विविध गुन्हे त्यांच्यावर दाखल आहेत। त्या गुन्ह्याचा अभिलेख पाहता अधिक चौकशी करून त्यांनी सदरचा गुन्हा जे आपल्या हातीमध्ये घडलेला होता तो गुन्हा केल्याची कबुली दिली, त्यावरून त्यांना आपण अटक केलेली आहे। तरी नमूद दोन्ही आरोपींचे नावं आहेत, एक आहे प्रज्वल उर्फ पज्जू विशाल शेंडे आणि दुसरा आहे असलम अजर काजी।
हे दोन्ही आरोपी जे आहेत ते सदर पोलिसांच्या हद्दीमध्ये राहत नाहीत, ते बाहेर एक पाचपावली हद्दीमध्ये आणि एक जरीपटका हद्दीमध्ये राहणारे आहेत आणि त्यांचं चोरी करण्याचेच बऱ्याचशा गुन्हे अभिलेख आहे. तर त्यांना आपण अटक केलेली आहे आणि ते सध्या आपल्या अटकेत असून त्यांना पुढील PCR घेऊन त्यांनी आपल्याच हद्दीमध्ये अजून काही ठिकाणी चोरी केली आहे का त्याबाबत तपास करत आहोत. आपल्याला काही संशयही पण आहे की त्यांनी दुसऱ्या ठिकाणी सुद्धा चोरीचा काही प्रयत्न केलेला आहे. तसेच त्यांचे काही व्हेइकल्स वगैरे याबाबत आपण अधिक तपास करत आहोत. यामध्ये अजून इतर आरोपी शक्यता सांगता येणार नाही, कारण की दोन्ही आरोपी दोघंही सोबत आले होते आणि त्यांनी दोघंही आपल्याला अटकेत आहेत. तर त्यांच्याकडून जो मुद्देमाल आहे तो जो संपूर्ण चोरी केलेला मुद्देमाल आपण हस्तगत केलेला आहे. सोन्या चांदीचे सोन्याचे दागिने आपण जवळजवळ 5 ते 6 ग्रॅम सोन्याचे दागिने व जे रोख रक्कम गेलेली होती 2000 रुपये असा 32,000 रुपयाचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. आणि इतर काही मुद्देमालसुद्धा त्यांच्याजवळ मिळालेला आहे, जसे की काही गाडीची चावी वगैरे असे, त्याबद्दल आपण इतर तपास करत आहोत. कैमरा पर्सन अखिलेश भारद्वाज के साथ मनीष टेमरे, BCN न्यूज नागपुर.